हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती आणि अनंतवार आपल्या या चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण पुदिन्याची चटणी पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली पाहणार आहोत। ही चटणी पकोड्यांसोबत, भज्यांसोबत पण खाऊ शकतो। चला तर पाहू त्याची कृती। त्यासाठी लागणारे साहित्य आहेत। मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून 10 ते 12 घेतलेल्या आहेत। 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक तुकडा अद्रकाचा घेतलेला आहे। अर्धी वाटी पुदिना आणि अर्धी वाटी कोथिंबीर। बरेच जण कोथिंबीरला सांबार पण म्हणतात। हिरव्या मिरच्या, पुदिना, लसण हे सर्व वाफवून घेणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे। यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अर्धी वाटी पुदिन्याची पाने। यामध्ये आपण लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत 10 ते 12 त्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहेत। आता हे सर्व मिश्रण ते चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, वाफवून घ्यायचं आहे। 2-3 मिनिटं हलवून घेऊया हे मिश्रण। तुम्ही पाहू शकता हे सर्व मिश्रण हलवून घेत आहे आणि आपले जे पुदिन्याची पानं आहेत ती लवकरच वाफतात। मिरच्यांना थोडा वेळ लागतो। हे सर्व मिश्रण आपण वाफवून घेतलं। आपलं मिश्रण भाजून तयार आहे आणि गॅस बंद करून घेऊ। मी इथे मिक्सरचा पॉट घेतलेला आहे। यामध्ये अद्रकाचे तुकडे करून टाकले, अर्धी वाटी कोथिंबीर आणि जे मिश्रण वाफवून घेतलं सर्व पुदिना आणि मिरच्या त्या चिरून सुद्धा इथे टाकू शकता। मिरच्याचे 2 तुकडे करून मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे। पुदिना पण टाकला। यासोबत 1 चमचा मीठ टाकलेलं आहे। मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता। हे सर्व मिश्रण आता मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचं आहे। हे मिश्रण फिरवण्याच्या अगोदर यामध्ये आपण लिंबाचा रस सुद्धा टाकवणार आहोत। मी इथे मोठं लिंबू घेतलं त्यामुळे अर्धा लिंबाचा रस वापरणार आहे। जर लिंबू छोटा असेल तर तुम्ही 1 लिंबाचा रस वापरायचा आहे। मी इथे अर्धा लिंबाचा रस वापरलेला आहे आणि रस या पॉटमध्ये टाकून घेतलेला आहे। यासोबतच आपण इथे साखर सुद्धा वापरणार आहोत। अर्धा चमचा साखर वापरलेली आहे। आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता। तुम्हाला जर ही चटणी पातळ हवी असेल तर यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण बारीक फिरून घ्यायचं आहे। आता या चटणीला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ। तुम्ही पाहू शकता मी इथे बाउलमध्ये चटणी काढून सर्व करून घेतलेली आहे। अशा प्रकारे झटपटीत आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने टेस्टी अशी पुदिन्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे। ही पुदिन्याची चटणी पकोड्यांसोबत किंवा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता। माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी मिक्स डाळीचे पकोडे दाखवले होते। त्या पकोड्यांसोबत ही चटणी सर्व करून घेतली होती। त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि फोटोसुद्धा दाखवत आहे पकोड्यांसोबत। चला तर तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। तुम्हाला पण या पद्धतीची पुदिन्याची चटणी नक्कीच आवडेल। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। थँक्यू।